Bari, caca, vada. Sempre lì. Ti dà la da te. Tu dove stai? Ti dà pani. Quanto sono? Le pani, la le pani. Via, vada. आपले चवन बंधूची गँग पाण्यामध्ये खेळत आहे आणि हा धबधबा पुंबगायला आलेला आहे. हेवलेलीच्या निसर्गात बसलेले दोन धबधबे आपण आज बघायला आलेलो आहे. सो पुन्हा एकदा मॅन वर्सेस वाईल्ड मध्ये घुसलोय आपण. धबधब्याक चाललेलो आहे. हा बरोबर आहे. हयो आपला टायगर वरतून येत आहे. टायगर चल. टायगर पुढे पुढे आता मी मला पुढे जायला लावत. दादा चाललाय आणि आता मी पण चाललोय. ले मॅन वर्सेस वाईल्ड धबधबा. धबधब्यासाठी आम्ही काही करतोय. मला फोन घेऊन पारशील. जो धबधबा तर तिथं आतून जाऊन आलो. आता आपण पुन्हा असा दाट जंगल एरिया आहे आणि इथं आपली पोर आहे. य ते तर दगडीच उचलते नुसतं. काय झालंय काय माहित त्याला दगडीच. असं पाणी खाली तिकडं कदराचा तलाव जात आहे. तर मित्रांनो चावळ मध्ये जनतून स्वागत आहे. तर आजच्या ब्लॉगला आता आपण सुरुवात करूया. तर आज आता आपण आलोय. आज आपला संडे स्पेशल आहे. संडे काय म्हणला. संडे स्पेशल. हा संडे स्पेशल आहे. तर कुठं आलोय आता आपण. आमच्या गावच्या धबधब्याला आलोय. दादा तुम्हाला सांगितलं असेल काय काय करायचं, कुठं जायचं, रस्ता विस्ता. आता दुसऱ्या धबधब्याला तो इथला गाईड बनलाय. तर तुम्ही नक्की आणि व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. तर ते दोन जागी खेळत होते. पुढे जो दिसतोय तो आहे बबदेव घाट. त्याच्याच बाजूला आमचं खाली गाव येवलाडी. त्याच्याच निसर्ग येवलाडीचं निसर्ग पसरलेलं पसरलेलं आले बघायला. आपण कुठं आले. डोंगरात. डोंगरात हिरवगाव डोंगर आलेला आहे. मस्त चांगलं वाट आहे. सध्या पाऊस तर उतरलाय दुपारचा. चारच्या नंतर येतो आपला
तर आमचं तळ बिळ सगळं भरलेलं आहे, तरी इकडे खाली येते तर आपण जाऊया दुसरे दोन धबधबे बघूया, हे संडे स्पेशल बघूया। तर इथं बघू शकता तळ आता पूर्ण फुल झालेलं आहे। फायनली आम्ही दुसऱ्या दोन धबधब्यापैकी आलो आले। हे छोटासा आहे, वाहते पाणी येतं, पण अजून एक पुढं बघू। खूप फॅमिली येतात, बबदेव घाटाच्या साईडने रोड आहे जण तिकडून येतात, आणि आमचं इकडं गावातून रोड आहे आमचा। मध्ये दिसते का ते वाडा, आता पाऊस मधल्या झालं तर केवढी वाट बनवली त्यांनी, आता कमी झालाय पाऊस। हे झाड झुडपतून जायला लागतंय पोरं कुठे गेले, चुकलो रस्ता मी वरतून यायचं। लय पाणी कमी झालंय, पाऊस उतरला तर रस्ता आहे दगडावून व्यवस्थित या। आता दुपार झाली आणि सगळी गुरं वरती डोंगरात चरायला चाललेत, सगळे बैल गाया शेळी वासर सगळी चाललेत। आमची इकडं शेतकऱ्याचे सगळे प्राणी असते, तिथं म्हैस बघा मस्तपैकी एन्जॉय करत आहे पाण्यात, फुल लटंगण बिटंगण घेत आहे, फुल एन्जॉय तिथं चाललेलं आहे। कुत्री मित्री सगळी आमचे एका शेतकऱ्या आमचे सगळं असतं, गाया म्हशी शेळी कुत्री मांजरी हीच आहे खरी पॉवर ऑफ शेतकरी, कुत्रा पण एन्जॉय करते। तर मित्रांनो आता या तलावमध्ये आता आपण पाहणार आहे थोड्या वेळातच। तर मित्रांनो आता आम्ही पोहत आहे इथं आमच्या तलावामध्ये, मी व्हिडिओ काढत आहे, यांना लावली आहे पहिली।